हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं गाथामध्ये स्वागत करतो. तर आज आपण घेणार आहे वर्क अँड एनर्जी. 9th क्लासचं वर्क अँड एनर्जी घेणार आहे आपण. वर्क अँड एनर्जीमध्ये 3 टॉपिक घेणार आहे आज आपण. पहिला टॉपिक आहे वर्क, दुसरा टॉपिक आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह और झिरो वर्क काय असतो, आणि तिसरा आहे युनिट ऑफ वर्क. ठीक आहे, सो लेट्स गेट स्टार्टेड विथ दी फर्स्ट टॉपिक, वर्क. काय असेल वर्क? वर्क म्हणजे काय? तर बेसिकली एनी फिजिकल और मेंटल ॲक्टिव्हिटी कॅन बी रिफर्ड ॲज वर्क. कुठलीही फिजिकल किंवा मेंटल ॲक्टिव्हिटीला आपण वर्क म्हणू शकतो. कसं म्हणणार आहे मी सांगतो तुम्हाला. कन्सिडर करा आता पहिले फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय? समजा तुम्ही खेळायला जाताय, ठीक आहे, तुम्ही कुठेतरी काम करताय, या गोष्टीला आपण काय म्हणणार आहे? फिजिकल. ज्यातच म्हणजे आपण आपले हाताचे पायाचे मुवमेंट होतात त्या गोष्टीला आपण काय म्हणणार आहे? फिजिकल ॲक्टिव्हिटी. मग कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटीला आपण वर्क असं रिफर करू शकतो. दुसरं आहे आपलं मेंटल ॲक्टिव्हिटी म्हणजे जसं की तुमचं एक्झाम पिरियड असेल किंवा एक्झामिनेशन हॉल असेल. आता एक्झामिनेशन हॉलमध्ये तुम्ही शांत असता, तुमचं डोकं काम करतं, कारण की जे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारलेत त्या प्रश्नांचे उत्तर तुमच्या डोक्यात फीड असतात किंवा डोकं तुम्हाला सांगत असतं. तर त्या केसमध्ये ही तुमची मेंटल ॲक्टिव्हिटी झाली. कळलं? किंवा तुम्ही एक्झामची प्रिपरेशन घरी करताय, घरी शांततेत अभ्यास करताय, मग तेव्हा ही तुमची मेंटल ॲक्टिव्हिटी आहे. कळलं? त्याला पण आपण वर्क म्हणून रिफर करू शकतो. ठीक आहे, पण डेफिनेशन काय सांगते? वर्कचं डेफिनेशन काय सांगते? वर्कचं डेफिनेशन काय म्हणते? वर्क इज सेट टू बी डन when a force applied on an object causes the displacement. कळलं? वर्क म्हणजे काय? समजा आता हा एक ऑब्जेक्ट आहे, ठीक आहे, हा एक ऑब्जेक्ट आहे. आता ह्याच्यावरती मी फोर्स लावलाय F. आता बघा, दिस वर्क इज सेट टू बी डन इफ दिस फोर्स अप्लाइड causes the displacement of body from this position to this position. परत एकदा सांगतो, वर्क इज सेट टू बी डन इफ दिस अप्लाइड फोर्स F causes the displacement of object from this position to this position. ठीक आहे, वर्कला कसं आपण रेफर करणार आहे? वर्क इज सेट टू बी डन म्हणजे जेव्हा हा अप्लाइड फोर्स या बॉडीला या पोझिशनवरून या पोझिशनवरती डिस्प्लेस करेल, म्हणजे या पोझिशनवरून या पोझिशनवर आणेल, तेव्हा आपण त्याला म्हणणार आहे वर्क. वर्क इज टर्म्ड ॲज फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट. फोर्स इज द अप्लाइड फोर्स अँड डिस्प्लेसमेंट इज द डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट. कळलं तुम्हाला काय वर्क? नीट कळालं? सो आता आपल्याला काय करायचं? वी हॅव टू डिटरमाइन द अमाउंट ऑफ वर्क डन. And we have to also convert the force acting on object along the displacement. ठीक आहे, काय करायचं सांगतो तुम्हाला. आता आपल्याला काय करायचं? अमाऊंट ऑफ वर्क डन म्हणजे किती वर्क डन होत आहे एखाद्या ऑब्जेक्टला डिस्प्लेस करण्यासाठी, ते काढायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जी काही फोर्स तुमच्या बॉडीवर लागते त्या फोर्सला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. कशात कन्वर्ट करायचं आहे? ज्या डायरेक्शनमध्ये डिस्प्लेसमेंट होतं आहे. ठीक आहे, कसं करायचं ते मी सांगतो. हे डायग्राम काढलंय मी इथे, नीट बघा. हे एक ऑब्जेक्ट आहे, दिस कन्सिडर अन ऑब्जेक्ट. ठीक आहे, अ फोर्स F इज ॲक्टिंग ऑन दिस ऑब्जेक्ट ॲट अँगल थीटा. ठीक आहे, F1 इज दी कंपोनंट ऑफ दिस फोर्स F. ठीक आहे, F काय तुमचा एक फोर्स आहे, लेट F बी दी फोर्स अँड F1 बी दी कंपोनेंट ऑफ दिस फोर्स. कंपोनेंट ऑफ दी फोर्स म्हणजे त्याचा एक भाग आहे, त्या फोर्सचा एक भाग असतो. ठीक आहे, कंपोनेंट म्हणजे त्याचा एक भाग असेल. ठीक आहे, F1 इज दी कंपोनेंट ऑफ दिस फोर्स F ॲक्टिंग अलॉंग दिस डायरेक्शन. ठीक आहे, आणि ह्यांच्यामध्ये थीटा आहे, अँगल किती आहे? थीटा आहे. ठीक आहे, तर कसं करणार आहे? आता तुम्हाला काय माहिती आहे? वर्क डन इज इक्वल्स टू काय असतं? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. वर्क डन इज फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता ह्या फोर्सेसमधून हा जो F1 फोर्स आहे, दिस फोर्स विल कॉज द डिस्प्लेसमेंट. बरोबर आहे, हा फोर्स काय करेल? या बॉडीला डिस्प्लेस करेल. बरोबर, या डायरेक्शनमध्ये फोर्स लागेल, मगच हे बॉडी या साईडला होणार आहे. ठीक आहे, सो वर्क डन विल बी फोर्स F1 इंटू S. S इज डिस्प्लेसमेंट. फोर्स F1 इंटू S इज डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, हे वर्क डन आहे. बट आता आपल्याला F1 ची व्हॅल्यू माहित नाहीये, तर F1 ची व्हॅल्यू कशी काढायची सांग. आता तुम्ही कन्सिडर करा ह्याला एक राईट अँगल ट्रायंगल. काय कन्सिडर करणार आहे आपण याला? राईट अँगल ट्रायंगल. सो राईट अँगल ट्रायंगल मध्ये कॉस थीटा काय असेल आपला? कॉस थीटा इज इक्वल्स टू, कॉस थीटा काय असतो? ऍडजस्टंट साइड बाय हायपोटेन्यूज साइड. ऍडजस्टंट साइड बाय हायपोटेन्यूज साइड. ठीक आहे, ऍडजस्टंट साइड काय तुमचा? F1. इट विल बी F1 आणि हायपोटेन्यूज इज F. cos theta is equals to F1 by F. मग ह्याच्यातून आपल्याला F1 काय आला? हे F cos theta ला मल्टिप्लाय होईल, सो F1 विल बी F cos
थिटा. F1 विल बी F cos थिटा. ठीक आहे. आता ती F1 ची व्हॅल्यू इथे टाकू आपण, काय भेटेल, वर्क डन W इज इक्वल्स टू F cos थिटा इंटू S किंवा W इज इक्वल्स टू F इंटू S cos थिटा. कळलं तुम्हाला? या एक्सप्रेशन वरून तुम्हाला अमाऊंट ऑफ वर्क डन भेटेल. काय भेटेल? अमाऊंट ऑफ वर्क डन. अमाऊंट ऑफ वर्क डन कसं भेटेल? फोर्स म्हणजे तुमच्या बॉडीला किती फोर्स लागतो हे पहिलं कळेल, त्यानंतर या थिटा वरून कुठल्या अँगल वरती फोर्स लागतोय. ठीक आहे. ह्या दोन पॅरामीटर फोर्स अँड थिटा, ह्या दोन पॅरामीटर आणि डिस्प्लेसमेंट S ह्याच्यावरून तुम्हाला अमाऊंट ऑफ वर्क डन कळेल. काय कळेल? अमाऊंट ऑफ वर्क डन. ठीक आहे. सो वी विल गो टू दी नेक्स्ट टॉपिक, दॅट इज पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो वर्क. आपला नेक्स्ट टॉपिक काय आता? पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि झिरो वर्क. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले बघू आपण पॉझिटिव्ह वर्क. पॉझिटिव्ह वर्क, व्हॉट डू वी मीन बाय पॉझिटिव्ह वर्क? सांगतो मी तुम्हाला. when the force and the displacement are in same direction, when the force and displacement are in same direction, then this work done is termed to be positive work. कसं सांगतो मी तुम्हाला. सगळ्यात पहिला when theta is equals to 0, ठीक आहे, theta is equals to 0 असणार आहे. म्हणजे हा थीटा जेव्हा 0 असेल तेव्हा आपल्याला W काय येईल इथं? W is equals to F into S cos 0 म्हणजेच किती? F into S. ठीक आहे. मग W is equals to Fs. This is termed as positive work. काय असतं पॉझिटिव्ह वर्क? when force and displacement are in same direction, म्हणजे जेव्हा थीटा 0 आहे. कळलं तुम्हाला पॉझिटिव्ह वर्क? दुसरं आहे आपलं निगेटिव्ह वर्क. सांगतो काय असतं निगेटिव्ह वर्क. when the force and the displacement both are in opposite direction, when the force and the displacement both are in opposite direction, जेव्हा फोर्स आणि डिस्प्लेसमेंट दोन्ही पण काय आहेत? अपोजिट डायरेक्शन मध्ये, तेव्हा आपण त्याला काय म्हणणार आहे? निगेटिव्ह वर्क. कसं असणार निगेटिव्ह वर्क? when theta is equals to 180, जेव्हा थीटा 180 असेल तेव्हा काय होतं ते? निगेटिव्ह वर्क. कसं होतं? W is equals to काय आहे? Fs cos 180. ठीक आहे. Fs cos 180. सो काय होईल हे? F इंटू S इंटू -1 म्हणजे काय होईल हे? -Fs. ठीक आहे. सो -Fs म्हणजे W इज इक्वल्स टू -Fs म्हणजे काय आलं हे? निगेटिव्ह वर्क. कळलं निगेटिव्ह वर्क कसं असतं? when थीटा इज इक्वल्स टू 180. हे F आणि F1 च्या मधला जो थीटा आहे जर तो 180 असेल तर निगेटिव्ह वर्क असतो, 0 असेल तर पॉझिटिव्ह वर्क असतो. तिसरं आहे आपलं झिरो वर्क. when the force and displacement are perpendicular to each other, when the force and displacement are perpendicular to each other, ते दोन्ही एकमेकांना जर परपेंडिक्युलर म्हणजे त्यांच्यामध्ये जर थीटा 90 असेल तर काय असेल? थीटा 90. when theta is equals to 90, वर्क डन काय असणार आहे? Fs cos 90. cos 90 is 0, so this will be equals to 0. जेव्हा ह्या F आणि F1 मधलं थीटा जर 90 असेल तेव्हा काय असणार? तुमचं वर्क डन इज 0. कळलं तुम्हाला? ठीक आहे. सो आता नेक्स्ट टॉपिक काय आपला? युनिट ऑफ वर्क. काय आपला? युनिट ऑफ वर्क. सो बेसिकली वर्क काय असतो? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता युनिटसाठी दोन सिस्टीम आहेत, एक आहे SI सिस्टीम आणि दुसरं आहे CJ सिस्टीम. आता पहिले SI सिस्टीम बघू. SI सिस्टीम मध्ये फोर्सचा युनिट काय असतो? न्यूटन. ठीक आहे. डिस्प्लेसमेंटचा युनिट काय असतो? मीटर. सो वर्कचा युनिट काय असेल? न्यूटन मीटर. ठीक आहे. किंवा और जूल्स. ठीक आहे. कळलं तुम्हाला? इन CJ सिस्टीम फोर्सचा युनिट काय असेल? डाइन. ठीक आहे. डिस्प्लेसमेंटचा युनिट काय असेल? सेंटीमीटर. सो वर्कचा युनिट काय होणार? डाइन सेंटीमीटर. और अर्ग. कळलं तुम्हाला? ठीक आहे. सो आजचे टॉपिक सगळे संपलेले आहेत. आज आपण इथंच थांबूया. आपण परत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. चला भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.